हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनल अमृताज कुकिंग अँड मोरमध्ये आज आपण पुरणपोळी कशी बनवायची ते पाहूयात. लवकरच वटपौर्णिमा येते. वटपौर्णिमेला पुरणाची पोळी झालीच पाहिजे. झटपट होणारी ही रेसिपी नाही, पण त्यातल्या त्यात सोप्या पद्धतीने पुरण कसं बनवता येईल हे पाहूयात. चला तर मग रेसिपी पाहूयात. सर्वात अगोदर पुरण तयार करून घेऊयात. येथे मी 2 कप चना डाळ घेतलेली आहे, म्हणजेच हरभऱ्याची डाळ घ्यायची आहे. याला स्वच्छ धुवून घेऊयात. 2 ते 3 वेळा ही डाळ आपण धुवून घेणार आहोत. येथे डाळ आपण धुवून घेतलेली आहे. डाळ धुतल्यानंतर आता गॅस ऑन करून पातेलं घेऊयात. पातेल्यामध्ये आता आपण 3 कप पाणी गरम करायला ठेवूयात आणि या पाण्यामध्ये आपण 1 चमचा तेल टाकणार आहोत. पाण्याला उकळी येण्याची वाट पाहायची. पाण्याला उकळी आली की त्यात आपण ही डाळ टाकायची. याला छानपैकी मिक्स करायचं आणि याला आणखीन एक उकळी येण्याची वाट पाहायची. तुम्हाला हवं तर तुम्ही कुकरमध्ये 3 ते 4 शिट्टी देऊन ही डाळ शिजवून घेऊ शकता. हाय फ्लेमवरती उकळी काढून घेऊयात आणि आता आपण 15 मिनिट आपण याला मीडियम आचेवर याला शिजवून घेऊयात. 15 मिनिटानंतर बघूयात आपली डाळ कशी शिजलेली आहे. नखानी तोडली तर तुटत आहे, तुम्ही पाहू शकता, पण मऊसर झालेली नाही. जशी पुरणाला लागते तशी पुरणाला बोटावर मॅश झाली पाहिजे ही डाळ. तर आपण याला आणखीन 20 मिनिट तरी मंद आचेवर शिजू देणार आहोत. पातेल्यावर झाकण ठेवायचे, ते पूर्ण झाकायचं नाही, कारण डाळ उतू जाते. ताटात 1 ग्लास पाणी ठेवायचं, म्हणजे आपली डाळ छानपैकी शिजते. पाणी जर कमी पडलं तर त्यामध्ये हे पाणी आपण ओतायचं आणि परत हे झाकायचं त्याच्यावरती. 20 मिनिट झालेली आहेत. बघूयात डाळ शिजली आहे का. येळवण पण छान घट्टसर निघालेलं आहे. कुकरमध्ये अशी येळवण निघत नाही शक्यतो, तर आपली कटाची आमटी भन्नाट होणार आहे. येथे आपली डाळ शिजलेली आहे. पुरणाला जशी लागते तशी मऊसर अशी डाळ शिजलेली आहे. मऊसर अशी डाळ शिजलेली आहे. बोटावरती मॅश होत आहे. आता आपल्याला काय करायचं, डाळ आणि येळवण वेगळी करूयात. त्यासाठी एक बाउलवरती स्ट्रेनर ठेवायचं, त्यामध्ये ही डाळ ओतून घेऊयात, म्हणजे येळवण खाली राहील आणि डाळ अलगद वरती राहील. अशा प्रकारे डाळ वेगळी झालेली आहे. कटाची आमटी कशी बनवायची याची रेसिपी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक सेंड केलेली आहे, ते तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. गॅस ऑन करायचा आणि डाळीचं पातेलं गॅसवरती ठेवायचं. तुम्ही बघू शकता की याच्यामध्ये अजिबात पाणी राहिलेलं नाही. थोडंसं हाताने मॅश करून घ्यायचं अशा प्रकारे. पाणी राहिलं तर पुरण पातळ होऊ शकतं. आता यामध्ये घालूयात 2 ग्लास साखर. जितकी डाळ घेतलेली आहे आपण तितकीच साखर देखील यामध्ये घालायची. याला मिक्स करून घेऊयात. 5 ते 10 मिनिट याला घोटून घ्यायचं. यालाच आपण चटका देणे असेही म्हणतात. 2 ते 3 मिनिटांनी साखर वितळत आहे, त्यामुळे पातळ दिसत आहे पुरण. 5 मिनिटांनी तुम्ही बघू शकता साखर पूर्णपणे वितळलेली आहे. याला साधारण लो गॅसवरती 5 मिनिट परतण्याची गरज आहे. 5 मिनिटानंतर आपण परतल्यानंतर पुरण घट्ट दिसू लागतं. तुम्ही पाहू शकता थोडंसं घट्ट झालेलं आहे. आता यामध्ये घालूयात जायफळाची पूड आणि याला छानपैकी मिक्स करून घेऊयात आणि याला परतून घेऊयात आणि याला आणखीन 5 मिनिट याला शिजू द्यायचं. तुम्ही बघू शकता मऊसर घट्ट छान पुरण बनून तयार आहे. गॅस बंद करायचा. आता याला वाटून घेऊयात. पुरण वाटण्यासाठी येथे मी पुरण पात्र घेतलेलं आहे. पुरण पात्र बसेल इतकं पुरण टाकायचं आणि वाटून घ्यायचं. गरम असेल तर भरभर वाटलं जातं, असं फिरवून वाटून घ्यायचं. अशा प्रकारे सर्व पुरण वाटून घेत आहे. येथे सर्व पुरण वाटून घेतलेले आहे. आता पोळी तयार करूयात. मी येथे कणिक मळून घेतलेलं आहे. थोडंसं पातळ लागतं याला कणिक. पिठात हात बुडवून कणकेतला छोटासा गोळा घ्यायचा आहे. नॉर्मल चपातीला घेतो त्यापेक्षाही अर्धा गोळा घ्यायचा आहे. अशा प्रकारे
गोळा पिठामध्ये घोळवून घेऊयात। आता याची छोटीशी वाटी करायची। जितकं कणकेचा गोळा घेतलेला होता तेवढाच पुरणाचा गोळा घ्यायचा आहे आणि अंगठ्याने दाबून आतमध्ये भरून याच्या कड्या व्यवस्थित बंद करायच्या अशा प्रकारे। आता हा उंडा कणकेत घोळून घ्यायचा। येथून पुढची स्टेप महत्त्वाची आहे। हाताने याला दाबून पुरण पसरवून घ्यायचं। अगदी कडेपर्यंत पुरण जातं। याला थोडंसं पीठ लावून पोळी लाटून घेऊयात। अगदी अलगद हाताने लाटायची आहे। थोडंसं पीठ लावून दोन्ही साईडनी आपल्याला अलगद लाटून घ्यायचं आहे। पोळी लाटून तयार आहे। तवा गरम झालेला आहे, त्यावरती तेल टाकून घ्यायचं आणि अलगद हाताने पोळी त्याच्यावरती टाकायची। बबल्स आले की पोळी पलटून घेऊयात। हलकी फुलायला लागते। आता यावरती तेल लावून घेऊयात। टम अशी फुगते। अशा प्रकारे दोन्ही बाजूंनी भाजून घेऊयात। दोन्ही साईडनी तेल लावून घ्यायचं। येथे आपली पुरणाची पोळी तयार झालेली आहे। तुम्ही पाहू शकता किती मऊ मस्त झालेली आहे। तुम्ही ही पोळी रस आमटी या दुधाबरा तुम्ही खाऊ शकता। याच्यावरती तूप टाकून दुधाबरा तुम्ही खाऊ शकता। खूप छान लागते। रसाबरा खाऊ शकता। जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। थँक्यू।